थोडा मागे पाणी उकळलंय, आता आपण पाण्यात थोडे मीठ टाकून घेऊ. थोडा अख्खा मसाला, त्या पाण्यात थोडं निंबू पिळू आपण. आता थोडे तेल टाकू. आता आपण तांदूळ टाकून घेऊया. आता झाकण देऊ आणि तांदूळ 80% पर्यंत शिजवून घेऊ. आता आपण शिजलेला तांदूळ काढून घेऊ. कांदा कढवण्यासाठी आता आपण तेल टाकू. कांदा मस्त प्रकारे कळलेला आहे, तो आपण आता काढून घेऊ. तेल, मीठ, तिखट मसाला, हळद, आता आपण अंडी थोडी फ्राय करून घेऊ. ओके, अंडी बऱ्यापैकी फ्राय झालेले आहेत, आपण ती काढून घेऊ. अख्खा मसाला, आले लसूण पेस्ट, तळलेला कांदा, टोमॅटो पेस्ट टाकू. तिखट मसाला, काश्मीरी मसाला, हळद, चिकन मसाला, बिर्याणी मसाला, आता त्यामध्ये आपण अंडी टाकू. आता दही टाकू.
थोडं पाणी घालू आपण. आता आपण 5 मिनिटं झाकण देऊ. कडलेला कांदा टाकू, कोथिंबीर टाकू. तुम्ही पुदिना यूज करू शकता तुमची इच्छा असेल तर. थोडा बिर्याणी मसाला टाकू. आता याच्यावर आपण राईस टाकू. आपण बिर्याणीमध्ये आता थोडा फूड कलर टाकू. तर थोडा उरलेला आपल्याकडं कळलेला कांदा, थोडी कोथिंबीर आणि थोडा बिर्याणी मसाला. आता आपण बिर्याणीला दम देण्यासाठी झाकण देऊन पिठाने पॅक करून घेऊ. आता आपण बिर्याणीला कमी विस्तवावर 10 मिनिटे दम देऊ. आपल्या तयार झालेल्या बिर्याणीचा आता आपण झाकण काढून घेऊ. वाह, खूप छान. अशा प्रकारे साध्या आणि सोप्या पद्धतीत आपली अंडा बिर्याणी तयार झालेली आहे. ती आता आपण खाऊन बघूया. एक नंबर बिर्याणी झालेला. अंडा बिर्याणी एक नंबर झाले. पोरांनो, कशी वाटली अंडा बिर्याणी? एक नंबर. कशी वाटली?